हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही झणझणीत आणि चमचमीत अशी कडव्यावालांची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. कडव्यावालाची ही उसळ जी आहे ती मालवणी पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे कडवे वाल आहेत. तर हे 1 वाटी सुके कडवे वाल होते. तर एक रात्र पाण्यात मी ते भिजत ठेवले आणि दुसऱ्या दिवशी मी चांगल्या सुती कपड्यामध्ये ते सगळं पाणी काढून घट्ट बांधून ठेवले. एक 24 तास मी ते तसेच कपड्यामध्ये ठेवून दिल्यानंतर त्यांना बघा खूप छान असे मोड आलेले आहेत. आणि हे मोड आलेले कडवे वाल आहेत ते मी जवळजवळ 7-8 तास पाण्यामध्ये तसेच भिजत ठेवले. ही फार महत्त्वाची टीप आहे. तरच पाण्यामध्ये हे असे भिजत ठेवल्यामुळेच याच्यावरची जी साल आहे ती पटकन निघते. त्यामुळे हे मोड आलेले कडवे वाल असतात ते बरेच वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि नंतर साफ करायला घ्यायची. त्याची जी वरची सालं आहेत ती पटपट निघतात. तर हे बघा, ही अशा प्रकारे मी त्यांच्यावरची ही सालं आहेत ती काढून घेतलेली आहेत आणि कडवे वाल आहेत ते साफ करून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे बघू शकता तुम्ही अगदी सहज त्याच्यावरचं जे साल आहे ते येत आहे. खूप चवदार अशी ही ह्याची उसळ तयार होते आणि एकदम पौष्टिक असते. कारण मूड आणलेलं कडधान्य असल्यामुळे ही जी उसळ असते ती पौष्टिक पण आहे. चपाती किंवा भाकरीसोबत ही उसळ खूप छान लागते. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सगळे कडवे वाल आहेत ते साफ करून घेतलेले आहेत आणि साफ केल्यानंतरसुद्धा मी त्यांना पाण्यामध्येच ठेवलेलं आहे. आता कुकरमध्ये हे सगळे कडवे वाल आहेत ते मी काढून घेतलेले आहे. कडवे वाल आहेत हे पटकन शिजतात. त्यामुळे कुकरमध्ये फक्त त्यांना 2 शिट्ट्यात द्यायच्या. जास्त शिट्ट्या द्यायची गरज नाही. कधीकधी एका शिट्टीमध्ये पण शिजून येतात. तर कुकरमध्ये हे सगळे कडवे वाल मी घातलेले आहेत आणि याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि एक मीडियम साईजचा बटाटा आहे तो सालीसकटच ठेवलेला आहे. तो त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घातलेल्या आहेत आणि वालाबरोबरच पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घातलेलं नाही आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि या कुकरच्या फक्त मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मोठ्या गॅस फ्लेमवर. आता हे आहे मालवणी वाटण. तर याचा मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर त्याची लिंक आहे ती मी वरती आय बटनमध्ये देईन. तर हे जे वाटण आहे तर याच्यामध्ये मी आलं, लसूण तेलामध्ये थोडं परतवून त्याच्यामध्ये एक कांदा परतवून त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर असं चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं जे वाटण आहे ते मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. तर याची आपल्याला जाडसर पेस्ट बनवायची आहे. आपण उसळ बनवतो त्याच्यामुळे त्याची जी पेस्ट आहे ही जाडसर पाहिजे. तर वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून मी याची एकदम अशी जाडसर अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथं फक्त मी ओलं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही ओलं आणि सुकं किंवा नुसतं सुकं असं पण खोबरं वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता मी याची ही पेस्ट करून घेतलेली आहे. बऱ्यापैकी जाडसर अशीच ही पेस्ट ठेवायची. ही बघा, तरच ती उसळ आहे ती खूप छान लागते. बारीक वाटण असेल तर त्याच्यामध्ये ती उसळ खूप छान लागत नाही. हे बघा, आता बघा कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर गार करून घेतलेला आहे. वाल शिजलेले आहेत. तर कुकरला जास्त शिट्ट्या नाही द्यायच्या, नाहीतर हे वाल आहेत ते एकदम त्याच्यामध्ये वितळून जातील, विरघळून जातील आणि मग त्याची जी उसळ आहे ती पुढे छान लागत नाही. आपल्याला फक्त हलका शिजलेला वाल पाहिजे. तुम्ही हवं तर कढईमध्ये सुद्धा हे डायरेक्ट शिजवून घेऊ शकता. आता फोडणी करून घेऊया. 1-2 मोठे चमचे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये मी जवळजवळ पाव चमचा हिंगा घातलेला आहे. हिंग थोडा जास्त घालायचा म्हणजे उसळ खूप छान लागते. 1 पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हा माझा घरगुती मसाला आहे तो 2 मोठे चमचे मी इथं वापरलेला आहे. तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता. आणि तेलामध्ये हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये हे वाटण घातलेलं आहे आणि हे मसाल्यासोबत वाटण छान असं परतवून घेतलेलं आहे.
नंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि सगळं करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये हे 2 कोकमच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी, किंवा आमसूल घातलेला आहे. आमसूल आवर्जून घाला, त्याच्यामुळे ह्या ज्या उसळीची चव आहे ना ती खूप छान येते. 1 ते 2च घालायची, खूप जास्त आमसूल नाही घालायची. आणि हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हे शिजवून घेतलेले जे आपले वाल आहेत ते याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि ह्या वाटणासोबत हे जे वाल आहेत ते छान असे एकत्र करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण जो बटाटा घालतो तर तो बटाटा ह्या वालासोबत खूप छान लागतो. त्यामुळे बटाटा आवर्जून घाला या उसळीमध्ये. वाल बटाटा असं खाताना ते खूप छान लागतं. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं याच्यामध्ये आणि असं छान असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, वाल हे पटकन शिजतात, त्याच्यामुळे त्याला जास्त शिट्ट्या द्यायच्या नाहीत. किंवा कढईमध्ये तुम्ही डायरेक्ट पण शिजवून घेऊ शकता, पटकन शिजतात. खूप जर जास्त वाल शिजले तर उसळ चांगली लागत नाही. उसळीमध्ये वाल अख्खा दिसला पाहिजे इतपतच आपल्याला हे वाल शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता ह्या उसळीला मी चांगली अशी उकळी दिलेली आहे. एक चांगली दणकून मस्त अशी ह्या उसळीला उकळी द्यायची. हे बघा, मस्त अशी या उसळीला मी छान अशी उकळी दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही उसळ तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर घालायची म्हणजे ही उसळ अधिक सुरेख होते. चपाती भाकरीसोबत ही उसळ तुम्ही खाऊ शकता. जरा थोडी पातळ केली तर तुम्ही भातासोबत सुद्धा ही उसळ खाऊ शकता. रोजच्या त्याच कडधान्याच्या उसळी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही उसळ बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.